नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर फार्म ट्रॅकचं अँटम 26 ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, त्याला आपण मागे पंजी जोडलेली फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर मित्रांनो हा. तर मस्त ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा, फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये. याबद्दल अजून माहिती हवी असली तर व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा आणि कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याबद्दल अजून नवीन व्हिडिओ हवा असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.